हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 8वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग परमत्वाची प्राप्ती. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 8वा अध्याय अक्षर ब्रह्मयोग परमत्वाची प्राप्ती. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांना साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, त्याचा आनंद घेत आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा कोर्स उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर हरे कृष्णा. कोणी वाचेल का? वर्षा माताजी आहेत का? हरे कृष्णा कोणी? हा गंगाधर प्रभूजी वाचा. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परम पुरुष, ब्रह्म म्हणजे काय? आत्मा म्हणजे काय? सकाम कर्म काय आहेत? हे भौतिक सृष्टी काय आहे? आणि देवता कोण आहेत? कृपया मला समजावून सांगा. हे मधुसूदन, पुढे वाचू का? हो वाचा. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्ही कसे जाणू शकतात? हरे कृष्णा. प्रभूजी हे 2 श्लोक पण वाचा ना. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुहा कृष्णं मध्यात्मं कर्म चाखिलम्.
साधिभूतादिदैवं मां साधियज्ञश्च ये विदुः प्रणायकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण कालच्या अध्यायात पाहिलं होतं, कालचा आपला होता 7वा अध्याय, हो की नाही? 7व्या अध्यायामध्ये आपण पाहिलं होतं की ज्ञान विज्ञान योग, आपण भगवंतांच्या सगळ्या भगवंतांनी आपल्याला चराचरात कसे वसलेले आहेत हे कुठेतरी काल भगवान आपल्याला सांगायचा प्रयत्न केला, किंवा अर्जुनाला त्यांनी सांगितलं की आपण म्हणतो की जळीस्थळी काष्टी पाषाणी भगवंत स्थित आहेत, चराचरात व्यापलेले आहेत, व्यापून राहिलेले आहेत, हो की नाही? मग आपल्या समोर भगवंत आहे पण आपल्याला कळत नाही, समजत नाही, आणि म्हणून त्यांनी त्यांच्याबद्दल आपल्याला कालच्या अध्यायामध्ये आपल्याला बरीच माहिती दिली किंवा सांगितलं की ते विज्ञानामागचं ज्ञान काय आहे हे सांगितलं. त्याच्यामध्ये मग आपण अगदीच जे आपण पाणी पितो, म्हणजे साध्या साध्या गोष्टींमध्ये भगवंतांची शक्ती कशी आहे, भगवंत कशा कशा स्वरूपामध्ये आहेत, हे कुठेतरी आपण 7व्या अध्यायामध्ये पाहिलं. आपण भक्ती योग हा आपला सध्या सुरू आहे, आणि भक्ती योगामध्ये भक्ती कोणाची करायची आणि मग ती का करायची, त्याचं कारण पण पाहिजे ना. आपण आता आपल्याला सगळ्याच गोष्टींना कारण लागतं, कशासाठी, काय, अशा मनात असंख्य प्रश्न असतात, हो की नाही? मग हे प्रश्नांची उत्तरं कुठेतरी ह्या भक्ती योगामध्ये आहेत, आणि म्हणूनच कालच्या अध्यायामध्ये भगवंतांनी सुरुवात केली की माझी शक्ती जी आहे, माझी अभिव्यक्ती जी आहे, तर त्या कशा कशामध्ये चराचरात मी कसा व्यापून राहिलेलो आहे. तर जळीस्थळी काष्टी पाषाणी आपण म्हणतो, तर कसा भगवंत व्यापून राहिलेला आहे हे कुठेतरी कालच्या अध्यायात पाहिलं. आणि शेवटचा श्लोक होता की जो मृत्यूसमयी मला जाणतो, तो जो मतपरायण असतो, म्हणजे जो भगवंताशी एकरूप झालेला आहे, भगवंताच्या भक्तीमध्ये संलग्न आहे, आणि जो मृत्यू समय सुद्धा भगवंताला जाणू शकतो. आणि तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की याचं विस्तृतपणे वर्णन आपल्याला 8व्या अध्यायात बघायचं आहे. तर आपल्याला अध्यायाच्या सुरुवातीलाच अर्जुनांनी काही प्रश्न विचारलेले आहेत की हे भगवंत, परमपुरुष, ब्रह्म, आत्मा, सकाम कार्य, भौतिक सृष्टी, देवता कोण आहेत हे कृपया तुम्ही समजावून सांगा. कालच्या अध्यायामध्ये आपल्याला देवता, प्रतिदेवता, म्हणजे आपण कोणते कोणते भक्त, कुठले आपण भक्त कसे असतात, भक्त म्हणजे आपण कुठल्या गोष्टीसाठी देवतांकडे वळतो. मग आपण प्रतिदेवतांची भक्ती करतो, सकाम भक्ती करतो, आपण भगवंताची, परमात्म्याची भक्ती करतो. मग ते देवता, त्या प्रतिदेवता कोण आहेत, हा प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे, आणि त्यांनी तो आज विचारलेला आहे. त्याच्यानंतर असे कोण कोण आहेत ते काल आपण पाहिलं. काल आपण पाहिलं की जे विगुण आत्मा आहेत, संशय आत्मा आहेत, की जे भगवंतापर्यंत ज्यांचा भगवंतावर विश्वास नाही, आणि त्यांच्यासाठी भगवंत हे कायमच अप्रकट, अव्यक्त रूपात असतात. पण असे आपण अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू असे पण भक्त आपण पाहिले, किंवा असे पण आपण लोक पाहिले की जे भगवंताकडे वळतात, भगवंताला शरण जातात, त्यांची भक्ती करतात, आणि त्यातनं त्यांना जे दिव्य ज्ञान प्राप्त होईल तर ते भगवंताचे शुद्ध भक्त होतात. कारण काही असेल, ते भगवंताला शरण जातात, पण त्याच्या नंतर दिव्य ज्ञानावरून त्यांचं शुद्ध भक्तीमध्ये शुद्ध भक्त होतात, त्याच्यामध्ये त्यांचं कुठेतरी परिवर्तन होतं. पण अर्जुनाचे सुरुवातीलाच प्रश्न आहेत, 8 प्रश्न आहेत. अधिपती कोण आहे, तो आपल्या देहामध्ये कसा निवास करतो, अभियज्ञ कोण आहे, आणि तुम्ही मृत्यूसमयी आपल्याला कसं जाणू शकतात. आणि हे जे प्रश्न आहेत की जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते ब्रह्म तद्विदु कृत्सम अध्यात्मम कर्म चाखिलम साधिभूतादिदैवं मा साधियज्ञं च ये विदु प्रयाणकालेपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. आणि त्या सगळ्याची प्रश्नांची उत्तरं आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी दिलेली आहेत. की ब्रह्म, आपला जो आत्मा जो आहे त्याला ब्रह्म असं म्हटलेलं आहे, जो अविनाशी आहे, त्याचं जिवंत असं अस्तित्व आहे, जो चिरंतन आहे. जिवंत अस्तित्व म्हणजे तो चिरंतन आहे.
आत्मा शरीर बदलतो, 84 यक्ष योनीतून तो फिरतो, पण तो शेवटी अविनाशी आहे, चिरंतन आहे. त्याला जीव असं म्हणतात, त्याला सजीव असं म्हणतात आणि त्यालाच आपण ब्रह्म असं म्हटलेलं आहे. अध्यात्म काय आहे? आपल्या आत्म्याचा एक नित्य स्वभाव आहे. आपल्या आत्म्याचा नित्य स्वभाव काय आहे? तर आपल्या स्वाभाविक गुणधर्म, कुठल्याही गोष्टीचा एखादा गुणधर्म असतो, तसं आपल्या आत्म्याचा गुणधर्म काय आहे? तर भगवंताची सेवा करणं, परमात्म्याची सेवा करणं. अध्यात्म हा आपल्या अ, अ, काय म्हणू शकतो, की आपल्या आत्म्याचा एक स्वाभाविक किंवा गुणधर्म आहे. मग कर्म आपल्याला भौतिक शरीराकडे नेतं. म्हणजे भौतिक शरीर, आता आपल्याला एवढं माहिती आहे, कर्मयोग झालेला आहे, त्यामुळे आपण कर्मबंधनात अडकतो. तुम्ही सकाम कर्म करा, चांगलं कर्म करा, पुण्य कर्म करा, तरी ते उपभोगण्यासाठी तुम्हाला 84 लक्ष योनीमध्ये कशात तरी तुम्हाला जन्म घ्यायचा आहे. तुम्ही पाप कर्म केलं तरी 84 लक्ष योनीमध्ये तुम्हाला जन्म घ्यायचा. म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातनं काही तुम्ही अडकत नाही. अगदी स्वर्गलोक जरी मिळाला, तरी त्यातलं स्वर्गसुख संपलं, म्हणजे आपल्या पुण्याची शिदोरी जरी संपली, तरी पुन्हा मृत्यू लोकात यायचं आहे. म्हणजे तुमचं कर्म तुम्हाला फक्त आणि फक्त त्या भौतिक शरीरांकडे, त्या 84 लक्ष योनी, म्हणजे तुम्ही फक्त ड्रेस बदलत राहा, शरीर बदलत राहा, पण तुम्हाला त्या जन्म मृत्यूच्या चक्रातून आपण बाहेर पडू शकत नाही. अधिभूत काय आहे? हा भौतिक निसर्ग, ही प्रकृती, या प्रकृतीमध्ये आपण अडकून पडलेलो आहोत, ज्याला आपण म्हणू ना, आपल्याला बद्ध आत्मा म्हणतात. आपण 14व्या अध्यायात शिकणार आहोत. बद्ध आत्मा म्हणजे काय? तर ह्या प्रकृतीमध्ये आपण अडकून पडलेलो आहोत. ही प्रकृतीला अधिभूत असं म्हटलेलं आहे. या भौतिक निसर्गाला अधिभूत असं म्हटलेलं आहे. अधिदैव, अधिदैव म्हणजे काय? की सर्वोच्च देवता, देवांचा देव, विराट स्वरूप, भगवंताचं विराट स्वरूप, ज्याच्यामध्ये सर्व देवदेवतांचा, सर्व सृष्टीचा समावेश आहे. तिन्ही लोकांचा स्वामी असा जो आहे भगवंताचं विराट रूप, आपण 11व्या अध्यायामध्ये त्याचं विस्तृत वर्णन ऐकणार आहोत. तर अशा त्या विराट स्वरूपाला, देवांचा देव जो आहे, त्याला अधिदैव असं म्हटलेलं आहे. अधियज्ञ म्हणजेच परमात्मा, जो त्यागाचा आनंद घेतो. भोक्तारम सह यज्ञ तपसा सर्व लोकै महेश्वरम, असा जो आहे तो अधियज्ञ आहे. तो परमात्मा, परमेश्वर अधियज्ञ आहे. मग अधियज्ञ कुठे राहतो? तर तो कुठेही राहत नाही, आपल्या सगळ्यांच्या हृदयात राहतो. त्याला आपण क्षीरोदक्षाय विष्णू म्हणतो, किंवा परमात्मा स्वरूपात चतुर्भुज रूपामध्ये तो आपल्या हृदयामध्ये राहतो. मग मृत्यूच्या वेळी त्याला स्मरण कसे करावे? तर आयुष्यभर स्मरणाचा सराव करून. तर हे आपण आता आपल्या आजच्या 8व्या अध्यायामध्ये आपण भगवंताचं आपल्या मृत्यूसमयी स्मरण झालं पाहिजे. हेच आपल्या 8व्या अध्यायाचं आपण म्हणू शकतो, की एका वाक्यामध्ये त्याचा सारांश रूपामध्ये ते एक आहे. तर आपण पुढे आता बघतो आहोत लगेच. तर आता इथे भगवंत सांगत आहेत, की अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि नित्य स्वभावाला अध्यात्म असं म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म आणि सकाम कर्म असं म्हणतात. जसं आता आपण ऐकलं तसं, तुम्हाला आता हे शेजारचं चित्र माहिती आहे, की आपण जन्म घेतो आणि मग हळूहळू मोठे होतो, मध्यवय, तरुण, कुमार वय, तरुण वय, मध्यवयीन, मग नंतर आपण वृद्धावस्था धारण करतो आणि मग शरीर जीर्ण होत आपण शरीराचा त्याग करतो. मग पुन्हा नवीन शरीर, मग पुन्हा तेच चक्र जे आहे. तर हे सगळं ह्या चक्रामध्ये आपण अडकून पडलेलो आहोत, कारण आपण सकाम कर्मामध्ये आपण व्यस्त आहोत, व्यग्र आहोत, हो की नाही? आणि कुठेतरी आपण विसरलेलो आहोत, की आपला अध्यात्म हा आपल्या आत्म्याचा नित्य स्वभाव आहे. तर विसर कशामुळे पडला आहे? कारण आपण ह्या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत, त्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत आणि त्यामुळे आपण वेगवेगळी कर्म करत असतो. चांगली कर्म केलीत तर तुम्हाला चांगलं फळ आहे, वाईट कर्म केली तर वाईट फळ आहे. पण शेवटी कर्म तर तुम्ही करता आहात आणि त्यामुळे तुम्ही अकर्म नाही करत आहात. तुम्ही सकाम कर्म किंवा विकर्म त्याच्यात अडकलेला आहात आणि म्हणून तुम्ही या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकलेला आहात. मग पुढे भगवंत म्हणत आहेत, हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असं म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असं म्हणतात.
प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ किंवा यज्ञांचा अधिष्ठाता असं म्हटलं जातं. मग इथं आता सांगितलं आहे की निरंतर परिवर्तनशील म्हणजे सुरवंटाचा सुद्धा फुलपाखरू होतो. तो विचार करतो करतो आणि त्याचं फुलपाखरू होतो. एका जन्मामध्ये त्याचं असं होतं. तर आपण आपली प्रकृती, आपल्या सगळ्या गोष्टी परिवर्तनशील आहेत. आपण जर विचार केला, की ठीक आहे मी आता ह्या कर्मबंधनात अडकलेलो आहोत, 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. पण आपण जर प्रयत्न केला, तर ही परिस्थिती आपण बदलू शकतो. कालच मृगारीची गोष्ट आपण पाहिली. वाल्मिकी ऋषींची म्हणजे वाल्याकोळीची गोष्ट आपल्याला माहिती आहे. आपण हरिदास ठाकूरांची गोष्ट ऐकली. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक कथा आहेत आणि ह्या कथा नाही आहेत, ह्या घडलेल्या फक्त त्या काळी घडलेल्या कथा आहेत. हो की नाही? तर प्रकृती ही परिवर्तनशील आहे. आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल आणू शकतो. कारण प्रकृती ही ही जी भौतिक प्रकृती जी आहे, ही परिवर्तनशील आहे. हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे आपण जर सतत सातत्याने भगवंताची भक्ती केली, सेवा केली, नामजप केला, कारण की आपल्याकडे कलियुगात एकच पर्याय आहे नामजपाचा. तोच सोप्पा पण आहे, सरळ पण आहे आणि अत्यंत सहज असा आहे. तो जर केला तर निश्चित आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये परिवर्तन आणू शकतो. अगदी मग देवदेवतांचा आपण आताच पाहिलं, की अधिदैव जिथे चंद्र सूर्यांसकट सर्व देवदेवतांचा समावेश आहे. 11व्या अध्यायात आपण बघणार आहोत आणि यज्ञाचा अधिष्ठाता भगवान श्रीकृष्ण परमात्मा परमेश्वर. आता आपण इथं एक श्लोक आहे याच्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम यप्रयाति स मद्भावम याती नास्त्यत्र संशयः. आणि जो मृत्यू समय केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो. यात मुळीच शंका नाही. हरे कृष्णा प्रभूजी, तुम्ही हँड रेस केला आहे का? किरण प्रभूजी, तुम्ही हँड रेस केला आहे का? हरे कृष्ण माताजी. हरे येस. कृष्णा. मी वाचू का म्हणून म्हटलं, वाचण्यासाठी म्हणून म्हटलं. अच्छा, हो चालेल ना, हरकत नाही. पुढचा हा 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 चालेल. हो हो हो. तर आपला हा इथे तुम्हाला शेजारचं चित्र दिसतं आहे. त्याच्यामध्ये बघा आपल्याला माहिती आहे पितामह भीष्म यांना बाणांच्या शय्येवर होते ते. हो की नाही? बाणाच्या शय्येवर म्हणजे होते आणि त्या बाणाच्या शय्येवर असताना त्यांनी फक्त आणि फक्त विष्णू सहस्त्रनाम याची आवर्तनं केली आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांना सांगितलं होतं, की तुम्ही माझ्या समोर राहा आणि जेव्हा युद्ध वगैरे सगळं झालं, सगळे त्यांना दर्शनासाठी म्हणा किंवा 5 पांडव तिथे गेले होते, तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांना सांगितलं, की तुम्ही माझ्या समोर राहा. मी तुम्हाला तुमचं दर्शन घेऊन तुम्हाला स्मरण करून मी मृत्यू करतो म्हणजे स्वीकारतो आहे. कारण की त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान होतं किंवा मी देहत्याग करतो आहे. तर मृत्यू समयी जर आपण त्याचं भगवंताचं जर स्मरण केलं, तर निश्चितच आपण भगवंत म्हणतायत तुम्ही माझ्या स्वभावाला म्हणजे तुम्हाला वैकुंठ धाम किंवा मोक्ष मिळू शकतो, यात मुळीच शंका नाही. इथे एक छोटीशी गोष्ट आहे. तर आता मी गोष्ट एक सांगते. आता ह्या गोष्टीमध्ये आपण जर पाहिलं तर ही युधिष्ठिर महाराजांची गोष्ट आहे. 13 वर्षाचा वनवास होता. म्हणजे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास पांडवांचा आपल्याला माहिती आहे. ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी असे फिरत होते आणि जंगलातून जात असताना त्यांना एकदा तहान लागली आणि मग ते एके ठिकाणी थांबले. म्हणजे द्रौपदीला तहान लागली आणि ते एके ठिकाणी थांबले. पण आजूबाजूला पक्षी दिसत होते, प्राण्यांचा आवाज होता. हे अरण्यक पर्वामधलं हे एक प्रसंग आहे महाभारताच्या. तर तर युधिष्ठिर यांनी अंदाज बांधला, की इथे जवळच एखादं तलाव वगैरे असेल आणि म्हणून त्यांनी
नकुलला सांगितलं, सहदेवला सांगितलं की आम्ही इथे थांबतो या झाडापाशी, तू पाणी घेऊन ये. सहदेव गेला, तो काही आलाच नाही. मग नकुल गेला, तोही काही आला नाही. मग दोघं जण आले नाही म्हणून अर्जुन त्यांना बघायला गेला. अर्जुन पण काही केल्या आला नाही. खूप वेळ झाला, मग भीम गेला. भीम पण परत नाही आला. मग युधिष्ठिरला चिंता वाटू लागली की नेमकं असं झालं काय की हे चौघच्या चौघ आले नाहीत. कारण की प्रत्येक जण सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे त्यांना कोणी काही त्यांच्यावर कोणी हल्ला करू शकेल किंवा त्यांना कोणी हरवू शकेल वगैरे ह्यात मुळी शंकाच नव्हती. आणि मग नेमकं असं झालं काय प्रश्न पडला. आणि मग युधिष्ठिर महाराजांनी द्रौपदीला सांगितलं की तू इथेच थांब, मी जरा जाऊन बघून येतो. मग युधिष्ठिर महाराज गेले, त्या तलावाच्या दिशेने गेले. तिथे गेल्यावर बघतात तर आपले चारही भावंड मूर्छित पडलेले किंवा बेशुद्ध अवस्थेत आहेत. आणि मग त्यांना आश्चर्य वाटलं की नेमकं असं झालं काय. मग त्यांना जागा करण्यासाठी म्हणा किंवा काय, तर तळ्यातलं पाणी ते उचलायला लागले. तळ्यातलं पाणी उचलायला लागल्यानंतर त्यांना तिकडनं आवाज आला की तू हे माझा तलाव आहे, त्यामुळे ह्या पाण्यावर माझा हक्क आहे. तर माझ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय तू त्या पाण्याला स्पर्श करू शकत नाही, नाहीतर तुझी अवस्था सुद्धा तुझ्या भावंडांसारखीच होईल. युधिष्ठिर महाराजांनी इकडे तिकडे बघितलं, त्यांना कोणी दिसलं नाही, पण त्यांना आवाज आला आणि मग त्यांनी लगेच ओळखलं की तुम्ही यक्ष महाराज आहात, यक्षदेव आहात. तर कृपया तुम्ही समोर या, तुमची जी काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची मी उत्तर द्यायला तयार आहे. तर ते यक्ष महादेव जे होते ते समोर आले आणि त्यांनी त्यांना प्रश्न विचारला. की प्रश्न विचारला, त्याच्यानंतर युधिष्ठिर महाराज उत्तर देत आहेत. त्यांनी हा उत्तर दिलं. यांनी प्रश्न विचारला की जगात सगळ्यात मोठं आश्चर्य काय आहे, असा प्रश्न त्यांनी विचारल्यावर युधिष्ठिर महाराज उत्तर देत आहेत. अहनी अहनी भूतानी गच्छन्तीह यमाला शेषा स्थिरत्वम इच्छन्ति किम आश्चर्यम अत परम. हरे कृष्णा प्रभूजी, वाचताय? हरे कृष्णा. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग त्यांनी उत्तर असं दिलं की शेकडो आणि हजारो जीव म्हणजे आपल्या ह्या भूतलावर हजारो लाखो प्राणी जीव आहेत आणि ते प्रत्येक क्षणी मृत्युमुखी पडत असतात. पण तरीही एक मूर्ख प्राणी अशा थाटात वावरत असतो आणि अशी तो स्थावर जंगम म्हणजे अशी मालमत्ता तयार करत असतो, जणू काही मी अमरच होणार आहे, मला काही मृत्यू येणारच नाही आहे. आता सांगायचं झालं थोडक्यात तर आपल्याला बघा की आपल्या कोणी नातेवाईक असेल, मित्रमंडळी असेल, की आपण पण कोणाच्या तरी कडे घरी गेलो किंवा मृत्यू कोणाचा झाला तर आपण त्यांच्या घरी जातो, त्यांच्या अंत्ययात्रेला जातो. त्यामुळे अनेक लोक येत असतात, हो की नाही? आपल्याला सगळ्यांना हे माहिती आहे की शेवटी आपल्याला काय आहे, शेवट काय आहे, की आपल्याला मरण तर हे काही चुकलेलं नाही आहे. आपण कोणीही अमर नाही आहोत, हो की नाही? हे आपल्या सगळ्यांना पक्क ठाऊक आहे. पण तरीही आपण 24/7 आपण कशासाठी कशामध्ये गुंतलेलो असतो आपण? फक्त आणि फक्त स्थावर जंगम तयार करण्यात. म्हणजे आपण फक्त आणि फक्त मालमत्ता किती गोळा करू आणि किती आपण प्रॉपर्टी गोळा करू आणि त्याचा हव्यास किती, की त्याच्यासाठीच आपण झटत असतो, झगडत असतो. आणि आपण कधीही मृत्यूची तयारी करत नाही. आणि हीच सगळ्यात मोठी अद्भुत गोष्ट आहे, असं त्यांनी युधिष्ठिर महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. हरे कृष्णा. आपण लगेच पुढे जाऊया. मग आपल्याला शेवटच्या क्षणी आता भगवंतांनी सांगितलेलं आहे, तो माझं स्मरण करतो तो निश्चित मोक्ष प्राप्त करतो किंवा माझ्या भावनेत म्हणजे वैकुंठ धामामध्ये त्याला प्राप्ती होते. पण तुम्ही शेवटच्या क्षणामध्ये आताच आपण पाहिलं की युधिष्ठिर महाराजांनी उत्तर दिलं, आपण स्थावर जंगम, हो की नाही, याच्यामध्येच गुंतलेलो असतो. मग आपल्या मनामध्येही तेच विचार असतात.
मग मृत्यूसमयी जर मनामध्ये कुठला विचार असल्यावर काय होतं त्याच्यासाठी पण एक छोटी गोष्ट आहे. पण त्याआधी आपण हा श्लोक बघूया. यम मी यम वाचतो हो माताजी. हो वाचा वाचा. हा. 8.6 यम यम वापि स्मरं भावं त्यजन्त्य ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हे कौन्तेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे आपल्याला एक भरत महाराजांची गोष्ट आहे. इथे सांगितलं आहे की आपला देहत्याग करताना आपण ज्या भावाचं स्मरण करतो म्हणजे आपल्या मनामध्ये जो शेवटचा विचार असतो म्हणजे आपला शेवटचा श्वास आणि त्या क्षणी आपल्या मनामध्ये असलेला विचार हाच आपल्याला पुढचा जन्म किंवा त्या भावाची आपल्याला त्यानुसार आपला पुढचा जन्म ठरत असतो. मग आता इथे भरत महाराजांची गोष्ट आहे. भरत महाराजांची गोष्ट आपण तुम्हाला आठवत असेल तर मिथ्याचार तो जो श्लोक आपण पाहिला होता की तिथे आपण हे मधलं चित्र पाहिलं होतं. तर भरत महाराज हे भगवंताचे भक्त असतात आणि राजा असतात ते. खूप भक्ती करत असतात आणि राज्यही उत्तम पद्धतीने ते चालवत असतात. पण जसं जसं वय वाढत जातं, वृद्ध होतात, तसं तसं ते आपलं ते राज्य जे आहे मुलांना सोपवून ते वानप्रस्थाश्रम म्हणजे वनामध्ये निघून जातात. आणि मग तिथे एक छोटीशी कुटी बांधतात आणि मग त्यांची दिनचर्या तीच की आपण भगवंताची भक्ती करणं, यज्ञ करणं आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये, भक्तीमध्ये, सेवेमध्ये आपला दिवस व्यतीत करणं. हेच त्यांचं दिनचर्या असते. ते जंगलात राहत असतात त्यामुळे एकदा काय होतं की सकाळी ते असं जात असताना त्यांना दिसतं की एक हरीण जी आहे मादी हरीण असते आणि ती गर्भवती असते. जीवाचा अकांत तांडव घेऊन ती काय म्हणू शकतो पळत असते. तर भरत महाराजांना थोडं आश्चर्य वाटतं की काय झालं नेमकं आणि म्हणून ते जरा बघायला लागतात. तर तेवढ्यात त्यांना एक वाघ दिसतो. तो सुद्धा त्या हरणीच्या मागे पळत असतो. मग त्यांना अंदाज येतो की ते हरीण जे आहे त्याला हा वाघ मागे लागलेला आहे. आणि मग तेही तिकडे त्यांच्या दिशेने जाऊ लागतात की त्या हरणाचा प्राण वाचवावा म्हणून. पण जसं-जसं पुढे जातात त्यांना त्या हरीण जी आहे ती इतक्या वेगात पळत असते आणि वाटेत नदी लागते. त्या नदीमध्ये ती उडी घेते आणि उडी घेतल्यानंतर तिच्या गर्भामध्ये जे हरणाचं पाडस असतं, तिथं त्या पाण्यामध्येच जन्माला येतं आणि त्या पाडसाला तिथेच ठेवून ती हरीण नदी क्रॉस करते म्हणजे नदीच्या पलीकडे जाते आणि वाघ सुद्धा तिच्या पाठोपाठ त्या नदीच्या पलीकडे जातो आणि तिथे तिला खाऊन टाकतो, तिचा मृत्यू होतो. पण ते पाडस जे असतं त्या नदीमध्येच तिथेच असतं. भरत महाराज हे सगळं बघतात. मग ते त्या पाडसाचे प्राण वाचवतात. तो पाडस अगदी कावरा-बावरा झालेला असतो, की नेमकं काय आहे पाण्यामध्ये असं हे सगळं. मग ते त्याला आणतात, बाहेर काढतात आणि मग एखाद्या लहान मुलाचं, बाळाचं कसं करावं, त्या पद्धतीने त्या पाडसाची ते काळजी घेतात. त्याला काय हवं नको ते बघतात आणि मग पारस पण जसं-जसा मोठा होतो त्यांच्याचकडे राहतो, त्यांच्याचकडे वाढतो. त्यामुळे कुठेतरी त्यांच्यामध्ये अ, त्या पाडसाबद्दल एक मोह निर्माण होतो, एक मोह तयार होतो. आणि भरत महाराज असतात, हे खरं सांगायचं तर आपल्याला अध्यात्मामध्ये टप्पे आहेत, पायऱ्या आहेत. तर साधारण 9 पायऱ्या आहेत अध्यात्माच्या त्या आपण किंवा त्याला स्टेजेस असं म्हणू शकतो भक्ती मार्गाच्या. तर पहिलं आहे श्रद्धा, दुसरं आहे साधू संग, तिसरं आहे भजन क्रिया, चौथं आहे अनर्थ निवृत्ती, 5वं आहे निष्ठा, 6वं आहे रुची, 7वं आहे आसक्ती, 8वी आहे भावभक्ती आणि 9वं आहे प्रेमभक्ती. भरत महाराज हे जवळ-जवळ 8व्या टप्प्यावर असतात, 8व्या पायरीवर असतात. ते भावभक्ती ह्या पायरीवर असतात. म्हणजे अध्यात्मामध्ये ते त्यांची एवढी प्रगल्भता असते, एवढी भक्ती असते. पण मजा बघा कशी, की ते कुठेतरी त्या पाडसाच्या मोहात पडतात. मोहात पडतात म्हणजे त्याची काळजी घेता-घेता खरं तर त्यांनी संन्यासाश्रम धारण केलेला आहे, हो की नाही? पण
ते त्या पाडसाच्या मोहात पडतात आणि मग त्याच्याबद्दलची काळजी वाढू लागते. मग ते जेव्हा काही पूजाविधी करत असतात, काही करत असतात, तेव्हा सुद्धा त्यांच्या मनात विचार येतो. एकीकडे ते पूजा करत आहेत, भगवंताचं नाव घेत आहेत, पण मनामध्ये दुसरीकडे विचार आहे, की "अरे, हा कुठे गेला? हा इथेच आहे ना? त्याला झालं तर काही नाही ना? त्याला कोणी कुठला प्राणी काही खाणार तर नाही ना? कोणी काही करणार तर नाही ना? तो विसरणार तर नाही ना? रस्ता चुकला तर काय होईल?" असे अनेक विचार त्यांना पूजा करत असताना सुद्धा, भगवंताची भक्ती करत असताना, सेवा करत असताना सुद्धा मनामध्ये येतात. आणि मग असंच विचार करत असताना त्यांना मग ते वार्धक्य येतं आणि शेवटी त्यांना मृत्यू येतो. म्हणजे मृत्यूच्या अ, 1 मिनिट हां. स्क्रीन कुठे गेली आहे? हां. त्यांना मृत्यूसमयी म्हणजे जेव्हा त्यांच्या मनामध्ये विचार येतो, की "अरे, माझा मृत्यू झाल्यानंतर ह्या हरणाचं काय होईल?" आणि ते सोडतच ते प्राणत्याग करतात. आणि मग त्यांना पुढचा जन्म जो आहे तो हरणाचा मिळतो. पण शेवटी ते भक्तीच्या 9व्या स्टेजवर असतात किंवा पायरीवर असतात. आपल्याला सांगितलेलं आहे भगवंतांनी, की तुम्ही आपण 6व्या अध्यायात पाहिलेलं आहे, की तुम्हाला कुठलाही अडथळा निर्माण झाला, अयशस्वी योगींचं गंतव्यस्थान काय असेल, त्याप्रमाणे हा हरणाच्या जन्मात जरी असले, तरी सुद्धा ते अशाच एका साधू संग त्यांना मिळाला आणि त्या साधूंच्या त्यांच्या त्या आश्रमाच्या बाहेरच ते तिथेच वावरायचे. त्यांनीच प्रसाद ग्रहण करणं वगैरे सगळं त्या हरणाचं जीवन तसं व्यतीत झालं आणि मग पुढचा जन्म त्यांना जडभरताचा मिळाला. ही भागवतम मधली कथा आहे आणि त्यांना जडभरत म्हणजे चं आयुष्य असं होतं, की कदाचित आपल्याला असं वाटू शकेल किंवा सामान्य लोकांसाठी तो जडबुद्धी, मंदबुद्धीचा असा जडभरत होते. पण ते खरं तर मंदबुद्धी किंवा जडबुद्धीचे नसून ते आपल्या सामान्य लोकांसारखे नव्हते. ते नेहमी त्या ट्रान्समध्ये त्या आध्यात्मिक कारण की त्या भगवंताशीच ते कायम एकरूप राहत त्याच्याशी त्यांचं नाम घेत आणि त्याच्यानंतर त्यांना मोक्ष मिळाला. पण ही अशी जसं भगवंताने सांगितलं, की 8व्या स्टेजवर असताना सुद्धा, 8व्या पायरीवर असताना सुद्धा जर तुमच्या मनामध्ये वेगळा कुठला विचार आला किंवा भगवंताशी एकरूप होता होता जरी तुम्ही मृत्यूसमयी जर तुम्ही कुठल्या भावामध्ये आहात, तर ती भावना तुम्हाला पुढचा जन्म घ्यायला बंधनकारक ठरते. तुमचा मोक्षाचा मार्ग तिथे खुंटतो किंवा तिथे अडथळा तयार होतो. म्हणून तिथे सांगितलं आहे, की भगवंत म्हणतात, की मृत्यूसमयी तुम्ही नेहमी माझं स्मरण करा. त्याच्यासाठीच आपल्याला इथे प्रल्हाद महाराज भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. 8.7 तस्मात् सर्वेषु कालेषु मां स्मरं युद्ध च मय्यार्पितं बुद्धिर्मां वैश्य संशयः. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला भगवंत सांगता आहेत, की म्हणून तू युद्धाचं विहित कर्तव्य पार पाड आणि तुझं कार्य जे आहे ते तू मला समर्पित कर. तुझं मन, बुद्धी, तुझं कर्म तू मला समर्पित कर आणि तू तुझं फक्त हे विहित कर्म आहे आणि त्या बुद्धीने तू कार्य पार की निश्चय तू माझी प्राप्ती करशील. जर तू कुठल्याही फळाची अपेक्षा केली नाही, फळाची आसक्ती ठेवली नाही, तर तुझ्या मनात हे प्रश्न आहेत, की मला पापकर्म लागेल, मला असं होईल, मला आनंद मिळणार नाही. तू त्याचा विचार करू नकोस. हे विहित कर्म कारण तू एक क्षत्रिय आहेस. क्षत्रियचा धर्म काय आहे, की तुला प्रजेचं रक्षण करायचं आहे, राज्याचं रक्षण करायचं आहे, तुला धर्माचं रक्षण करायचं आहे आणि त्यासाठी तुला युद्ध हे करणं गरजेचं आहे.
आणि युद्ध करताना तू तू ते विहित कर्म म्हणून कर. तू माझ्या आनंदासाठी ते कर. कारण की याचा आनंद घेणारा कोण आहे? भोक्तारम यज्ञ तपसाम. कोणासाठी करतो आहेस? तुझं फक्त तुझी नेमणूक झालेली आहे. तुला ते कार्य करायचं आहे. पण तू कोणासाठी करतो आहेस? भगवंतासाठी करतो आहे. त्यामुळे तुझं मन, बुद्धी, चित्त जे सगळं आहे ते सगळं तू माझ्या ठायी अर्पण कर आणि तू युद्ध कर. असं इथे कुठेतरी भगवंत सांगत आहेत. इथे आपल्याला प्रल्हाद महाराजांचं चित्र आहे. शेजारच्या चित्रात जर तुम्ही बघितलं तर प्रल्हाद महाराजांनी म्हणजे आपल्याला भागवतम मध्ये आपल्याला हा संदर्भ आठवतो की त्यांनी असं सांगितलं होतं की मृत्यू समय म्हणजे वार्धक्य किंवा वृद्धापकाळ त्याचं त्यांनी किंवा ओल्ड एज ज्याला आपण म्हणतो त्याची जणू एखादी व्याख्याच त्यांनी सांगितली आहे. त्याचा अर्थ असा म्हणजे त्यांनी सांगितलेली व्याख्या आपण की जन्मानंतरचा प्रत्येक क्षण म्हणजे वृद्धापकाळ आहे. कारण की आपल्याला माहित नाही आहे की आपल्या कुठल्या क्षणी मृत्यू होणार आहे. आपण प्रत्येक क्षणी जसा जसा एक एक क्षण पुढे पुढे सरकत असतो आपण मृत्यूच्या जवळ जवळ जात असतो, हो की नाही? आणि म्हणून आपल्याला सुरुवातीपासूनच लहानपणापासूनच भगवंताची भक्ती करायची, भगवंताची सेवा करायची. आणि म्हणून ते त्यांच्या सवंगड्यांना सुद्धा तेच सांगत असत की तुम्ही आत्तापासूनच भगवंताची भक्ती करा. परमात्मा कोण आहेत त्यांची भक्ती करणं, त्यांची सेवा करणं हे आपल्याला प्रल्हाद महाराज सांगत असत. आणि मग त्याच्यात ह्याच्यावर आपल्याला अजून एक पुढचा श्लोक आहे. हरे कृष्ण प्रभूजी. हरे हरे कृष्ण. अभ्यास योग युक्तेन चेत्सन्यगामिना परम पुरुषम दिव्यम याति पार्थानुचित्यनं. जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सांगितलं आहे की जो सतत माझ्या स्मरणात गुंतलेला आहे, अविचलित आहे, तो माझ्यापर्यंत पोहोचतो. अभ्यास योग युक्तेनं म्हणजे जो सराव करतो आहे, निरंतर अभ्यास करतो आहे. आता मला सांगा की आपण म्हणजे मी युवा वर्ग जास्त घेतला आहे आणि मी नेहमी हे उदाहरण द्यायची की आपली परीक्षा जी असते ती मार्च एप्रिल मध्ये असते आणि आपलं साधारण आपलं जे वर्ष सुरू होतं ते जून मध्ये सुरू होतं. आपण अभ्यास जून मध्ये केला पाहिजे, जून पासून केला पाहिजे का फेब्रुवारी मार्च मध्ये करायला पाहिजे? आपल्याला पेपर केव्हा आपण अभ्यास केल्यानंतर चांगला जाणार आहे? आता तुमच्या घरी काही मुलं असतील, नातवंड असतील तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तेव्हापासून जून पासून परीक्षा होईपर्यंत. हो बरोबर, खूप छान माताजी. हरे कृष्ण. इथं माताजीने एकदम बरोबर उत्तर दिलेलं आहे की जून पासून, हो की नाही? म्हणजे मग मला सांगा की आपला मृत्यू आपल्याला कधी येणार आहे माहित नाही. मग आपल्याकडे एक समज आहे, समज म्हणण्यापेक्षा एक गैरसमज आहे की देवदेव करायचं म्हणजे 60 उलटल्यानंतर रिटायरमेंट नंतर देवदेव करायचं. म्हणजे आपल्याकडे हल्ली त्या ट्रॅव्हल्सच्या काय चारधाम यात्रा निघालेल्या आहेत तर तिथे यात्रा कमी म्हणजे देवदेव पण कमी आणि आपण पिकनिक मूड मध्ये जास्त असतो, हो की नाही? म्हणजे अगदी आपण वृद्धापकाळात सुद्धा जर देवदेव करायचं म्हटलं तर आणि आपण नामजप, नामस्मरण किंवा ह्या गोष्टी तर आपल्या अजून थोड्याशा बाजूलाच राहतात. तर त्याच्यासाठी तिथे आपल्याला सांगितलं आहे, भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे, शास्त्रांमध्ये नमूद केलेलं आहे की तुम्ही सुरुवातीपासूनच माझ्या भक्तीमध्ये, माझ्या सेवेमध्ये, माझ्या नामामध्ये लीन व्हा. त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे, अजामिलची गोष्ट आहे. अजामिल हा मूळचा ब्राह्मण होता. उत्तम गुणवान कुटुंबामध्ये जन्माला आला होता. आई वडीलही उत्तम गुणवान होते. पत्नी होती ती सुद्धा गुणवान अशी होती. अजामिल सुद्धा सगळ्या नियमांचं पालन करणारा, सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने सगळं करणारा असा तो मुलगा होता. आणि एकदा काय झालं, मग रोजच्या जे काही आपलं जे काही पूजा विधी यज्ञ वगैरे करण्यासाठी तो नेहमी जात असत, समिधा वगैरे आणण्यासाठी जात असत.
एकदा सुद्धा तो असाच समिधा आणण्यासाठी गेला आणि परत येताना वाटेमध्ये त्याला जंगलामध्ये एक वेश्यास्त्री आणि एक पुरुष तिच्या सोबत होते, तर यांना त्यांनी सोबत पाहिलं आणि त्यांच्या मनात विचार आला आणि ते म्हणाले की अरे मी हे काय बघतो आहे. आणि मग ते पुन्हा एका झाडाखाली मागे गेले आणि की आपण हे नाही बघितलं पाहिजे, हे पाप आहे, हे चुकीचं आहे. सतत मनाला ते सांगता आहेत, पण कुठेतरी पुन्हा त्या मोहजालामध्ये अडकल्यासारखं पुन्हा ते त्या वेश्यास्त्री त्यांना ती कुठेतरी सुंदर वाटू लागली, छान वाटू लागली आणि ते पुन्हा पुन्हा तिच्याकडे बघू लागले आणि मग नंतर ते घरी गेले. पण काही केल्यात ती वेश्यास्त्री काय त्यांच्या डोळ्यासमोरून त्यांच्या मनातून काही जाईना. आणि मग दुसऱ्या दिवशी ते तिच्या घरी गेलेच आणि मग तिला तिच्या घरी ते जाऊ लागले आणि शेवटी एकदा त्यांनी तिलाच तिच्या घरी आणलं, त्यांच्या घरी आणलं आणि त्यांच्या घरातून त्यांनी आपली पत्नी आणि आई-वडील यांना घराबाहेर काढलं. आणि ती वेश्यास्त्री होती शेवटी. तर तिला उंची वस्त्र, दागदागिने त्याचा इतका मोह, इतका लोभ होता, की त्या तिच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा अजामिल मग चोऱ्या-माऱ्याही करू लागल्या, की ये ना केल्या प्रकारे ना पैसा मिळवायचा आणि तिच्या गरजा पुरवायच्या. आणि असाच त्यांचा संसार थाटला गेला. 1 नाही, 2 नाही, 10 मुलं झाली. 10व्या मुलाचं नाव त्यांनी नारायण ठेवलं. आणि तोपर्यंत अजामिल हे चांगलेच वृद्ध झाले होते. नारायण सुद्धा हळू-हळू मोठा होत होता. पण नारायण त्यांचा अत्यंत लाडका आणि आवडता मुलगा होता. सतत नारायण हे करू नको, नारायण असं, नारायण तसं, नारायण, नारायण, नारायण करत राहायचे. आणि मग नंतर हळू-हळू त्यांचं वय वाढत गेलं. ते वृद्ध झाले आणि मग त्यांना दिसू लागलं, की मृत्यू काय आता आपल्या आता मृत्यूची वेळ आली आहे किंवा आता आपले हे शेवटचे क्षण उरलेले आहेत. आणि म्हणून ते आपल्या मुलाला हाक मारतायत, नारायण, नारायण, नारायण. आणि नारायण, नारायण करता, करता त्यांनी प्राण सोडले. शेवटचा श्वास जो आहे तो घेतला. आणि मग तिथे यमदूत आले आणि त्याला घेऊन जायला लागले. तर तिथे यमदूत आले आणि त्या यमदूतांच्या पाठोपाठ तिथे कृष्णदूत किंवा वैकुंठामधले दूत सुद्धा आले. आणि ते तिथे विष्णुदूत आपण त्याला म्हणू शकतो, की ते सुद्धा तिथे आले. आणि मग त्यांनी सांगितलं, की हे नारायण, नारायण करतायत त्यामुळे यांना आम्हाला घेऊन जावं लागेल. तर ते यमदूत म्हणतात, "नाही, हा तर याने जगामधली सगळी पापं केलेली आहेत. त्यामुळे याला मोक्ष तर मिळूच शकत नाही." पण ते म्हणाले, की नाही त्यांनी नारायणाला, त्यांनी भगवंताला स्मरण केलं. तर म्हणे, "नाही, हे त्यांच्या मुलाचं नाव आहे." आणि हे सगळं ते बघतायत हां. कारण की आत्मा चिरंत नसतो ना. त्यामुळे ही सगळी चर्चा त्यांना बघता आहेत. त्यामुळे मग इकडे जायचं का तिकडे जायचं पेच पडला आणि मग त्यांनी ठरवलं, की पुन्हा त्यांनी तो त्यांचे आत्मा, प्राण जो आहे त्यांच्या शरीरामध्ये सोडला. आणि मग तेव्हा त्यांना एकदम अशी खटकन जाग येतल्यासारखं डोळे उघडले आणि त्यांना एकदम लक्षात आलं, की अरे आपण आपल्या जीवनात काय करून बसलो. आणि त्या क्षणी ते तडकन त्यांनी घर-दार सोडलं, काशीला निघून गेले आणि तब्बल 12 वर्ष त्यांनी घोर तपश्चर्या केली आणि घोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना त्या तपश्चर्या करत असतानाच त्यांना तिथे भगवंताचं नाव घेत असतानाच त्यांना तिथे मृत्यू आला आणि विष्णुदूत जे आहेत ते त्यांना तिथे घेऊन गेले. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हरे कृष्ण प्रभूजी वाचा हे. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. मनुष्य आणि परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे मनुष्याने परमपुरुषाचं म्हणजे आता इथे भगवंत सांगता आहेत, म्हणून आपण भगवंतांचं नाव घेतलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, सेवा केली पाहिजे. मग ते भगवंतांचं आपण स्मरण कशात करायचं किंवा कुठे-कुठे मग त्यांना आपण ते अणुपेक्षाही सूक्ष्म आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा आपला आत्म्याचा आपल्याला साईज माहिती आहे. आपल्या केसाच्या टोकाचा 10,000वा भाग. त्याच्यामध्ये परमात्मा स्थित आहे. म्हणजे तो किती सूक्ष्माती सूक्ष्म असेल
तर म्हणजे तो भगवंत, तो परमात्मा ते सूक्ष्मादी सूक्ष्म रूपही घेऊ शकतो किंवा तो विराट स्वरूपही घेऊ शकतो. अशा परमात्म्याचं की जो सर्वांचा पालन करता आहे, तिन्ही लोकांचा पालन करता आहे आणि जो अचिंत्य आहे, जो पुरुषोत्तम भगवान म्हणून आहे, नित्य पुरुष आहे, तर त्यांना हे आपण वेगवेगळ्या रूपांमध्ये, तुम्ही कुठल्याही रूपामध्ये, मग अगदी त्याला बाळकृष्ण रूपामध्ये, तुम्ही कुठल्याही रूपामध्ये त्यांचं ध्यान करा आणि त्यांचं स्मरण करा, त्यांचं ध्यान करा. निश्चितच तुम्हाला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होईल, तुम्हाला दिव्य अनुभूती प्राप्त होईल आणि तुम्ही भगवंतापर्यंत, मोक्षापर्यंत निश्चित तुम्ही पोहोचू शकता. आणि इथे नुसतं आपणच का, सामान्य जीवांसाठीच हे लागू आहे का, तर नाही. तर देवता प्रति देवता, अगदी ब्रह्म सुद्धा, की ज्यांनी ह्या भौतिक सृष्टीची किंवा सजीव सृष्टीची म्हणू शकतो आपण, भौतिक सृष्टीची नाही, निर्मिती जी आहे किंवा ते निर्मिती करायचं कार्य त्यांना दिलेलं होतं, तर ब्रह्मदेव सुद्धा भगवंताची कृष्ण रूपामध्ये आराधना करतात. आणि कधीही कुठलाही जर त्यांना काही प्रश्न पडला असेल की या भौतिक सृष्टीमध्ये काही अशा गोष्टी अशा निर्माण झाल्या असतील, काही तर अडथळे निर्माण होत असतील त्याच्या व्यवस्थापनामध्ये, तर ते नेहमी भगवान विष्णूंना त्यांच्या गर्भोदक्षाय विष्णूंना ते भेटायला जातात आणि त्यांच्याकडनं सल्लामसलत करतात. म्हणजे ते भगवान विष्णूंची आराधना करतात, गर्भोदक्षाय विष्णूंची आराधना करतात. भगवान शिवशंकर हे भगवंताच्या संकर्षण ह्या रूपाची आराधना करतात. आणि म्हणजे कोणीही जे असो की ते भगवंताच्या, त्या पुरुषोत्तम भगवंताची वेगवेगळ्या रूपामध्ये आराधना करतात. म्हणजे तुम्हाला वाटेल, ज्या रूपाची तुम्हाला मोह होईल म्हणू शकतो, आसक्ती होईल म्हणू शकतो. कालच्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं आहे, तुम्ही कशाचीही आसक्ती ठेवू नका, पण भौतिक कुठल्याही गोष्टीची आसक्ती ठेवू नका, पण तुम्ही माझी आसक्ती ठेवू शकता. आणि तुम्हाला जे रूप तुम्हाला भगवंताचं आवडेल त्याचं ध्यान करा. आणि मग काय होतं, तर त्याच्यावर भगवंताने इथे सांगितलेलं आहे. हरे कृष्णा प्रभूजी. हरे कृष्ण. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयं शाश्वतं नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमागतः. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही, जे दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे आता आपल्याला बघा, आपण आलयम म्हणजे घर, हो की नाही. आता आलयम शब्द आपण किती ठिकाणी ऐकलेला आहे. मग ग्रंथालय असेल, त्याच्यानंतर वाचनालय, ग्रंथालय, विद्यालय, त्याच्यानंतर हॉस्पिटलला आपण, भोजनालय, हॉस्पिटलला रुग्णालय, सॉरी, तर रुग्णालय हे तर हे सगळे आपण म्हणजे आलय म्हणजे घर, आणि तिथे आपण हे वापरले जातात, हो की नाही. आता भगवंतांनी या भौतिक सृष्टीला दुःखालय असं म्हटलेलं आहे. आणि नुसतं दुःखालय म्हटलंय काय नाही, तर अशाश्वतम, दुःखालयम अशाश्वतम, म्हणजे ह्या तात्पुरत्या जगामध्ये जे दुःखांनी भरलेलं आहे. अशाश्वतम म्हणजे, शाश्वतम म्हणजे काय, जे चिरंतन आहे, जे नित्य आहे. आणि अशाश्वतम म्हणजे काय, जे तात्पुरतं आहे. मग ह्या तात्पुरत्या जगामध्ये जे दुःखांनी असं भरलेलं आहे, दुःखालयम, की बाबा इथे फक्त आणि फक्त दुःख आहे, मृत्यू लोक आपण ज्याला म्हणतो, त्या दुःखालयम मध्ये, दुःखालयम अशाश्वतम, जर तिथे सांगतात की जे भक्ती योगामध्ये अडकतात किंवा जे भगवंताची भक्ती करतात, भगवंताचं स्मरण करतात, तर त्यांच्यासाठी तुम्हाला आता हे शेजारचा व्हिडिओ बघा दिसतो आहे. जे भक्ती योगामध्ये आहेत ते बघा, हे असे दरवाजा उघडून सहज बाहेर पडू शकतात. आणि ज्यांचा विश्वास नाही, मूढात्मा आहेत, संशयात्मा आहेत, ते असे उड्या मारत बसतात. ते काय ह्या ब्रह्मांडातून, ह्या चक्रातून बाहेर पडू शकत नाही. पण जे भक्ती मार्गाला लागलेले आहे, जे भगवंताची भक्ती करतात, तर निस्संदेह क्रमशः ह्या जन्मात नाही तर पुढच्या नाही तर कुठल्या तरी पुढच्या जन्मामध्ये निश्चितच
त्यांच्यासाठी हा दरवाजा असा उघडला जातो आणि ते बाहेर पडतात. भगवंत निश्चितच त्यांना मोक्ष प्राप्ती किंवा आपण ज्याला वैकुंठ धामाची प्राप्ती होते असं इथे भगवंत शाश्वती देत आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत की हे भौतिक जग कसं आहे तेही सांगता आहेत. हरे कृष्णा प्रभूजी. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखांची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपलं दुःखालय शाश्वत म्हणजे हे कसं आहे बघा, हे भौतिक जग कसं आहे तर याच्यामध्ये नरक यातना आहेत. म्हणजे जर तुम्ही आपण ते अर्जुनाला सांगता आहेत तर तुला युद्धामध्ये युद्ध केलंस तर तुला पृथ्वीचा राजा होशील आणि तू जर युद्ध नाही म्हणजे युद्धामध्ये जर वीरगती प्राप्त झाली तर तुला स्वर्ग प्राप्ती आहे, हो की नाही. पण जे आपण ह्या भौतिक जगामध्ये याच्यामध्ये बघा की आपण वरपासून खालपर्यंत म्हणजे आपण तुम्हाला गोलोका चार्ट आता मी पाठवणार आहे किंवा आपल्या पुढच्या स्लाइड मध्ये आपल्याला दिसेल. तर आपण मृत्यू लोकामध्ये राहतो, आपण भुवर लोक ज्याला म्हणतो, पृथ्वीवर आपण राहतो, हो की नाही. जर आपण सकाम कर्म केलं किंवा पुण्य कर्म केलं तर आपला कदाचित उद्धार होऊन आपण स्वर्ग प्राप्ती होऊ शकते, नाहीतर पृथ्वीवरच आपण पुन्हा जन्म घेऊ शकतो. पापकर्म वाढली, विकर्म वाढली तर आपल्याला पृथ्वीवरच नीच योनीमध्ये आपण म्हणजे मनुष्य योनीमध्ये न मिळता आपल्याला दुसऱ्या योनींमध्ये जन्म मिळतो. पण जर आपलं पापकर्म इतकं असेल तर आपल्याला नरक प्राप्ती सुद्धा होते. पण जर आपण भगवंताची भक्ती केली, भगवंताच्या आपली सर्व कर्म अर्पण केली, कर्माचं आपण फळाची अपेक्षा नाही ठेवली, म्हणजे जे जे सांगितलेलं आहे ते सगळंच आपण केलं तर आपण ह्या भूवर लोकामध्ये किंवा ह्या पृथ्वी लोकामध्ये मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म नाही आणि आपल्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती आहे असं इथे भगवंत सांगता आहेत. मग आता मला सांगा की आपण हे पाहिलेलं आहे, पुन्हा इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की आपण ह्या भूलोकावर, ह्या मृत्यू लोकावर किंवा ह्या प्लॅनेट्स मध्ये, ह्या भौतिक सृष्टीमध्ये आपण किती कालावधीसाठी असतो. तर इथे सांगण्यात आलेलं आहे मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग एकत्र केली आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील तसाच आहे. आपण हे वैदिक मॅथ्स पाहिलेलं होतं 4थ्या अध्यायामध्ये की आपल्याला कल्प आपल्याला माहिती आहे, युग माहिती आहे, हो की नाही, मन्वंतर माहिती आहे. तर अशा एका मन्वंतरामध्ये अनेक युग आहेत, हो की नाही. तशी 14 मन्वंतर आणि त्याचा एक कल्प, असे अनेक कल्प, 36,000 कल्प म्हणजे हा ब्रह्मदेव एवढा कालावधी आहे. जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्मदेवाच्या रात्रीच्या आगमनाने सर्व नष्ट होतो. म्हणजे दिवस झाला की पुन्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, पुन्हा सगळ्या गोष्टी घडतात, पुन्हा सगळी निर्मिती होते आणि रात्र होते तेव्हा सगळ्या गोष्टींचा प्रलय होतो आणि रात्रीचा जेवढा कालावधी आहे तेवढ्या कालावधीसाठी तो प्रलय तसाच असतो आणि मग निर्मिती केव्हा व्हायला सुरुवात होते, जेव्हा ब्रह्मदेवाचा दिवस येतो. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि प्राणी यजमान सक्रिय होतात आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि ते असहाय्यपणे विरघळतात. म्हणजे आपला हा जीव आहे, आपला हा आत्मा जो आहे तो त्या दिवस रात्री मध्ये अडकलेला आहे आणि तिथेच तो तसा घुटमळत राहतो आणि म्हणून जर त्याला मोक्ष हवा असेल तर त्याच्यासाठी किंवा तो जाऊ शकतो, तो प्रयत्नांनी जाऊ शकतो. मग तो तिथे गेल्यावर काय आहे, कसं वातावरण आहे, तर तेही इथे सांगितलेलं आहे. हरे कृष्णा प्रभूजी. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता ही जी प्रकृती आहे, आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये राहतो तर याच्या पलीकडे अशी एक प्रकृती आहे जी सनातन आहे, ती नित्य आहे, ती चिरंतन आहे, तिचा कधीही नाश होत नाही.
तिला परा असं म्हटलेलं आहे. ती अविनाशी आहे. म्हणजे ब्रह्मदेवाचा दिवस आला, ब्रह्मदेवाची रात्र झाली, त्या प्रकृतीमध्ये काहीही फरक पडत नाही. यत्किंचितही फरक पडत नाही. ती अशी ही अव्यक्त अशी प्रकृती आहे आणि ती ह्या सगळ्यांपासून वेगळी आहे. जिला परा प्रकृती सुद्धा असं म्हणतात, जी चिरंतन अशी आहे. ज्याला आपण आध्यात्मिक प्रकृती सुद्धा म्हणतो किंवा गोलोक वृंदावन सुद्धा आपण म्हणू शकतो. आता हा जो आहे हा आहे गोलोको चार्ट. हा तुम्हाला आज व्हॉट्सअप ग्रुपवर मी तुम्हाला पाठवणार आहे. माताजी पाठवतील. तर याच्यामध्ये बघा की तुम्हाला वैकुंठ धाम आहे की त्याचं इथे तुम्हाला इथं दिसणार आहे आणि हे जे तुम्हाला चित्र स्वरूपात दिसत आहे किंवा हे जे बनवलेलं आहे तर हे कशा संदर्भाने बनवलेले आहेत म्हणजे याच्यात कुठल्या शास्त्रामध्ये कुठला संदर्भ आला होता म्हणून हे बनवलं अशा पद्धतीने तुम्हाला चित्र स्वरूपात दिसत आहे. तर तो संदर्भ सुद्धा तुम्हाला इथे तुम्ही जेव्हा झूम करून बघाल तेव्हा तुम्हाला दिसेल की प्रत्येक मग तुम्हाला पद्मपुराण असेल, ब्रह्मपुराण संहिता असेल किंवा भागवतमचा आधार घेतला असेल, वेगवेगळ्या पुराणांचा आधार आहे आणि त्याच्यामध्ये हा संदर्भ घेतला आहे. आता हे आपलं हे आपलं ब्रह्मांड आहे आणि हे श्वेतदीप आहे आणि ज्याला जे स्वयंप्रकाशित आहे म्हणून त्याला आपण ब्रह्मज्योती असं सुद्धा म्हणतो. महाविष्णूंचा विस्तार जो भगवान श्रीकृष्णांचा जो विस्तार आहे महाविष्णू त्यांच्या श्वासोश्वासातून अनेक ब्रह्मांड तयार झाली. तर हे आपलं ब्रह्मांड आहे. तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये खाली समुद्र म्हणू शकतो किंवा पाणी आहे आणि त्या पाण्यावर गर्भोदक्षाय विष्णू आहे. म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदक्षाय विष्णू स्थित आहे. त्यांच्या नाभी कमलातून ज्याला आपण प्रथम सजीव जो म्हणतो तर प्रथम सजीव म्हणजे ब्रह्मदेव आहेत आणि त्या ब्रह्मदेवांपासून ह्या अनेक लोकांची निर्मिती झालेली आहे. म्हणजे मग ते स्वर्गलोक असेल, तपलोक असेल, महरलोक असेल किंवा हे अपर प्लॅनेट झाले. इथं आपली पृथ्वी आहे आणि लोअर प्लॅनेट्स म्हणजे आताळ, विताळ, सुताळ, तलाताळ हे सगळे जे आहेत की ह्या सगळ्या लोकांची निर्मितीचा कार्यभाग किंवा हे भगवंतांनी केलेलं भगवंतांनी नाही सॉरी ब्रह्मदेवांनी केलेलं आहे. आणि जेव्हा आपण काय म्हणू शकतो पराप्रकृतीमध्ये किंवा आपल्याला मोक्ष मिळतो वैकुंठ धामामध्ये जातो तर तिथलं वातावरण कसं आहे, तिथलं आनंदमयी वातावरण कसं आहे तर तिथे सगळे जण म्हणजे ज्या कृष्णाच्या ज्या लीला गोकुळवासियांनी त्यांचा जो आनंद घेतला, जो उपभोग घेतला आणि ते सदैव त्या आनंदामध्ये होते, त्या परमानंदामध्ये होते, तर तो आनंद तो परमानंद आपल्याला जेव्हा आपण वैकुंठ धामामध्ये मोक्षधामामध्ये जातो तर त्याची अनुभूती आपल्याला येते. मग आता इथं हा मुकुंदमाला स्तोत्र मधलं हे एक श्लोक आहे. प्रभूजी वाचता का वाचू मी? वास्तवात हा. कृष्ण त्वडीया पद पंकजा पंजरातम अधैव मी विशुतु मानस राजा हंस प्राण प्रयाण मलमये कपवात पित्तय कंठवरोधन विधौ स्मरणः उटसते. भाषांतर हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद वायू पित्त आणि कफ यांच्या क्रियेने अकुंचन पावतो तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथं मुकुंदमाला स्तोत्रामध्ये हा श्लोक या श्लोकाचा अर्थ असा आहे की म्हणजे याच्यात असं सांगितलेलं आहे की राजहंस जो आहे जो कमळाच्या देठामध्ये अचूक प्रवेश करतो त्या चक्रव्यूहामध्ये आणि तसंच एका जीवाला एका आत्म्याला तुझ्या चरणांमध्ये अर्पण करायची परवानगी द्या. तसा प्रवेश मिळू देत. कारण की आपण जेव्हा मृत्यू येतो तेव्हा आपला मृत्यू असा असतो की तो क्षण असा असतो किंवा ती परिस्थितीची सिच्युएशन अशी असते की एक आपले अवयव जे आहेत ते
थंड पडत जातात किंवा आपलं वायू, पित्त, कफ जे आहे ते आकुंचन पावत जातं. आपला आवाज कमी होतो, बंद होतं, कानाने ऐकू येत नाही. एक-एक अवयव जे आहेत ते जीर्ण होत जातात, ते निकामी होत जातात. आणि मग अशा अवस्थेमध्ये भगवंताला कसं स्मरण करायचं? असा प्रश्न इथे विचारलेला आहे. आणि म्हणून जेव्हा मी मला राजहंसासारखं मला माझ्या असा की तो कसा चक्रव्यूहामध्ये प्रवेश करतो, तसा मला तुझ्या चरणांमध्ये प्रवेश मिळू दे, अशी कुठेतरी प्रार्थना केलेली आहे. पण आजच्या काळामध्ये पाहिलं तर बघा आपला मृत्यू जो आहे, तो खरंच जर आपण बघितला तर आपण मोस्टली बरेच जण आपण हॉस्पिटलाइज असतो. ते तुम्ही बघितलं बरेच जण व्हेंटिलेटरवर असतात. व्हेंटिलेटरवर तुम्हाला बेशुद्ध अवस्थेमध्ये असतात. कारण की बेशुद्ध करूनच व्हेंटिलेटर लावतात. आणि मग अशा अवस्थेमध्ये आणि सगळे नातेवाईक जे कोणी घरातले असतील ते सगळे बाहेर असतात. तुम्ही त्या आय-सी-यूमध्ये असतात. तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही बेशुद्ध अवस्थेमध्ये कसं तुम्ही त्या भगवंताला स्मरण करणार आहात? किंवा तुम्हाला हार्ट अटॅक आली, कार्डियाक अरेस्ट कुठेही कसाही येतो. काय समजणार की हा शेवटचा क्षण आहे आणि काय आपण त्या भगवंताला स्मरण करणार? किंवा कुठल्याही क्षणी काही जणांचे ॲक्सिडेंटल मृत्यू होतात हे ते. तर तुम्ही त्या भगवंताला स्मरण करू शकणार आहात, की हा शेवटचा श्वास आहे, हा शेवटचा क्षण आहे आणि भगवंताचं नाव कसं आपण घेणार आणि कसं त्या भगवंताला आपण स्मरण करणार. आणि म्हणून इथे भगवंत काय सांगत आहेत, की निरंतर चिरंतन तुम्ही सदैव अभ्यासाने आपल्याला अभ्यास करायचा आहे म्हणजे आपल्याला सरावाने म्हणजे सतत आपल्याला भगवंताचं नाव घेणं, त्याची सेवा करणं गरजेचं आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच आपल्याला जसं प्रल्हाद महाराज यांनी सांगितलं, की तुम्ही भगवंताचं नाव घ्या, तुम्ही सेवा करा, नामजप करा. कलियुगात तर नामजप सांगितलेला आहे. आणि मग असं केल्याने हरे कृष्णा प्रभूजी वाचताय. वेदेषु यज्ञेषु तपसो चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्तेति तत् सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानम मुपैती चाद्यम. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगत आहेत, जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, जो नामजप करतो, जो भगवंताची भक्ती करतो, सेवा करतो, म्हणजे गृहस्थाश्रमांना जे आपल्याला विहित कर्म जे सांगितलेले आहेत, की तुम्ही दानादी कर्म करा, तपस्या करा, सकाम कर्म करा, तर यातून जी फळप्राप्ती होते, तर निश्चितच जेव्हा तुम्ही भक्ती मार्गाला लागतात, भगवंताची भक्ती करतात, नामजप करतात, तर निश्चित तुम्हाला तशीच फलप्राप्ती होते. आणि जे भक्तिपूर्ण सेवा केल्याने तुम्हाला जी सगळं म्हणजे सगळीच फलप्राप्ती होते आणि त्यामुळे तुम्हाला परमशाश्वत धामाची म्हणजे वैकुंठ धामाची, मोक्षधामाची प्राप्ती होते. याबद्दल भगवंत कुठेतरी शाश्वती देत आहेत आणि यात मुळीच शंका नाही असंही सांगत आहेत. आणि इथेच आपला आजचा 8वा अध्याय संपलेला आहे. 8व्या अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुनाचे 8 प्रश्न होते, की ब्रह्म काय आहे, अध्यात्म काय आहे, अधिदैवत काय आहे, अधिभूत काय आहे, असे अनेक प्रश्न होते. आणि त्या प्रश्नांमध्ये एक मृत्यूसमयी कृष्णाचं स्मरण केल्यावर काय होतं किंवा ते कसं करावं, तर त्याही आपल्याला इथे भगवंताने सांगितलेलं आहे. आणि मग आपल्याला योगमिश्र भक्तीद्वारे कृष्णाचे स्मरण करण्यास सांगितलेलं आहे. मग त्याच्यानंतर शुद्ध भक्तीने कृष्णाचं स्मरण करण्यास सांगितलेलं आहे. आणि मग भौतिक जग आणि आध्यात्मिक जग म्हणजे पराप्रकृती आणि अपराप्रकृती ह्याचं कुठेतरी भगवंतांनी पुन्हा आजच्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आणि शुद्ध भक्तीमध्ये आपल्याला जेव्हा आपण भक्ती योग मार्ग स्वीकारतो किंवा शुद्ध भक्तीने आपण भगवंताची सेवा करतो, पूजा करतो, भगवंताचं नाव घेतो, तेव्हा आपल्याला निश्चितच मोक्षधामाची प्राप्ती होते. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे.
हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्णा किरण प्रभूजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी. थँक्यू माताजी हरे संधी कृष्णा. दिल्याबद्दल हरे कृष्णा प्रभूजी. हरे